I am Dr. Archana Vaindeskar Chatterjee from Nagpur. I'm practicing here since 20 years and I am a general practitioner and gynecologist. Uh, आजचं टॉपिकचं डिस्कशन आहे गॅस्ट्रो इसोफॅजियल रिफ्लक्स डिसीज आणि दीर्घकालीन खोकला. तो गॅस्ट्रो इसोफॅजियल रिफ्लक्स डिसीज हा एक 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 ज्याच्यामध्ये म्हणतो की आपण ऍसिड रिफ्लक्स जे आहे ते स्टमक मधून वारंवार इसोफॅगस मध्ये येतं. इसोफॅगस हे एक तोंडापासून तर स्टमक पर्यंत जोडणारी एक नळी असते. त्या नळीला खालच्या बाजूला एक स्प्लिंटर असतं, त्याला आपण लोअर इसोफॅजियल स्प्लिंटर म्हणतो, जे की जेव्हा आपण तोंडातनं जेवण घेतो आणि जेव्हा ते जाऊन खातो तर ते इसोफॅगियस मधनं स्टमक मध्ये जातं आणि स्टमक मध्ये गेल्यानंतर लोअर इसोफॅजियल स्प्लिंटर जो असतो तो बंद होतो. पण हे नॉर्मल आहे. पण जेव्हा जीईआरडी मध्ये हा स्प्लिंटर पूर्णतः बंद न होता रिलॅक्स राहतं आणि त्याच्यामुळे मग तोंडामध्ये आंबट पाणी आणि ऍसिड वारंवार वर यायला. तर वर येण्यामुळे एक सामान्यतः पेशंटला पोटात जळजळ होते, ऍसिडिटीचा त्रास वाढतो, खोकला यायला लागतो, छातीत आग व्हायला लागते, कधी कधी छाती पण दुखते, कोणाकोणाला गळ्यामध्ये त्रास होतो, कोणाकोणाला जेवण करत असताना डिस्फॅजिया म्हणजे छातीत दुखल्यासारखं होतं की जेवण जेवण व्यवस्थित त्यांना असं वाटतं की जेवण जेवताना छातीमध्ये दुखत आहे. आवाजामध्ये बदल होतात. तर हे सगळे जीईआरडी चे लक्षण आहेत. आता जीईआरडी ची हे असे सगळे लक्षणं असल्यामुळे कधी कधी हा आजार कोणी याला हार्ट अटॅक तर नाही छातीत दुखल्यामुळे, तर वेगवेगळ्या अशा आजारांशी किंवा अस्थमा तर नाही किंवा ब्रॉन्कायटिस तर नाही किंवा न्यूमोनिया तर नाही किंवा फ्लू तर नाही, अशा वेगवेगळ्या आजारांशी याला डिफरन्शिएट केल्या जाऊ शकतो. पण तुम्हाला जर जीईआरडी आहे तर तो ठीक होऊ शकतो आणि याच्यासाठी डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुम्हाला त्याच्याविषयी ते समजावून पण सांगू शकतात. जीईआरडी मध्ये छातीत जडपणा वाटतो, कोरडा खोकला असतो, त्याच्यानंतर श्वास घेताना त्रास पण होऊ शकतो, तोंडामध्ये बिटर किंवा कडू टेस्ट येऊ शकते किंवा आंबट चव येऊ शकते. याच्यामुळे तोंडाची पीएच पण बिघडते आणि पीएच बिघडल्यामुळे तोंडाचा वास पण येऊ शकतो. तर असे आणि वाईट श्वास तयार होऊ शकतो. हे सगळे याचे लक्षणं आहेत. तर आता आपल्याला जीईआरडी आहे की नाही हे समजण्याकरता डॉक्टरांकडे जाणं आवश्यक आहे. डॉक्टर याला तुम्हाला तपासून समजून सांगू शकतात की तुम्हाला जीईआरडी आहे किंवा नाही. तर जीईआरडी वाढतं कशामुळे? वाढलेलं वजन, चुकीच्या खाण्याच्या पद्धती, म्हणजे तुम्ही फॅटी फूड जर जास्त खाता आहात किंवा वजन वाढलेलं आहे, जेवणाच्या सवयी वेळेवर जेवण घेत नाही आहात, त्याच्यानंतर जेवणामध्ये तिखट मसालेदार पदार्थ किंवा एरिएटेड ड्रिंक्स तुम्ही घेत आहात किंवा जंक फूडचं जर तुमचं खाणं जंक फूड जास्त आहे तर ह्या सगळ्या गोष्टी निश्चितच जीईआरडीला कारणीभूत ठरू शकतात आणि तुमचा त्रास वाढवू शकतात. तर जीईआरडी न होण्याकरता म्हणजे जीईआरडीचा त्रास कमी होण्याकरता तुम्हाला
तुमचं डायट जे आहे ते नॉर्मल आणि चांगलं ठेवणं आवश्यक आहे. चांगलं मीन्स मसालेदार पदार्थ नको, कॉफी, कॅफीन, चॉकलेट्स, त्याच्यानंतर तेलकट तळलेले पदार्थ, ड्रिंक्स, दारू, स्मोकिंग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात. GERD जे आहे ते शक्यतोवर तुम्हाला झोपलं की तुम्हाला खोकला वारंवार जाणवतो आणि तोंडामध्ये आंबट किंवा अन्न वर यायला लागतं. तर याच्यासाठी तुम्हाला व्यवस्थापनांमध्ये काही गोष्टी जसं तुम्ही हेड एंड रेस्ट ठेवलं किंवा जेवल्याबरोबर झोपू नका. जेवण केल्यानंतर जुन्या काळी म्हणायचे शतपावली करा. रात्री उशिरा जेवण घेऊ नका. जेवण लवकर घ्या. साधं ताजं गरम अन्न खा. हिरव्या भाज्यांचा वापर भरपूर ठेवा. फळे खा. जेवण वेळेवर घ्या. वजन वाढू देऊ नका. टाईट कपडे घालणं टाळा. सैलसर कपडे घालावेत. पाणी भरपूर प्यावं. या सगळ्या गोष्टींनी GERDचा त्रास कमी होऊ शकतो. वजन कमी केल्याने सुद्धा GERDचा त्रास कमी होतो. तर ही झाली GERDची लक्षणं, की सतत खोकला राहणं किंवा छातीत जळजळ होणं, छातीत दुखणं, आवाज चेंज होणं, ऍसिडिटीचा त्रास वाटणं, जेवण न पचणं, सारख्या सारख्या डकारी येणं, तोंडामध्ये आंबट पदार्थ आल्यासारखं वाटणं, तोंडाचा वास येणं. असं जर तुम्हाला असेल तर तुम्ही निश्चितच याच्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार घेऊ शकता आणि तुमचा त्रास हा कमी होऊ शकतो. आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला होत असतील तर निश्चितच तुम्ही डॉक्टरांकडे जा. आणि याची जे लक्षणं आहे हे पण जर ऍसिडची तीव्रता किती असते त्याच्यावर लक्षणं अवलंबून असतात. मग ह्याच्यासाठी आपण डॉक्टर लोक तुम्हाला एक व्यवस्थित डायट, वजन किती आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा वजन कमी करण्याविषयी सल्ला देतील. काही अँटासिड्स पण तुम्हाला प्रिस्क्राईब केले जाऊ शकतात किंवा तुम्हाला H2 ब्लॉकर्स पण दिल्या जाऊ शकतात किंवा डॉक्टरांना जर गरज वाटली तर ते प्रोटॉन पंप इन्हिबिटर्स सुद्धा चालू करू शकतात, की ज्याच्यामुळे प्रोटॉन पंप इन्हिबिटर्स हे ऍसिडचे उत्पादन बंद करतात. त्याच्यामुळे तुम्हाला जर इसोफॅगस मध्ये अल्सर झालेला असेल किंवा जर आतलं जे आवरण असते इसोफॅगस ते जर येणाऱ्या रिफ्लक्स ऍसिडमुळे जर रिफ्लक्स ऍसिडमुळे जर हे झालं खराब झालेलं असेल आतलं आवरण तर मग तुम्हाला त्याच्यामध्ये औषधाने आराम पडू शकतो आणि हळूहळू तो ठीक पण होऊ शकतो. सोबत तुम्हाला तुमच्या काही सवयी सुद्धा बदलाव्या लागतात. स्ट्रेसने पण हा आजार वाढू शकतो. तर हेल्दी डायट, रेग्युलर वॉक, एक्सरसाइज, मेंटल रिलॅक्सेशन टेक्निक्स हे जर सगळे तुम्ही वापरले तर नॉर्मली तुम्ही ह्या आजारापासून मुक्ती मिळवू शकता आणि तुमचा त्रास निश्चितच कमी होऊ शकतो.
आणि गळ्यामध्ये येणारी जळजळ आणि वेदना तुम्ही थांबवू शकता. तर पोटामध्ये जेव्हा पोटातील आम्ल जेव्हा गळ्यात येतं, त्याच्यामुळे गळ्याची जी अस्तर जळते, त्याच्यामुळे सतत खोकला निर्माण होतो. हा कधी-कधी जास्त पण असू शकतो किंवा कमी पण राहू शकतो. तर कधी-कधी हा तुम्हाला बलगम पण तयार करतो. त्याच्यामुळे तुम्हाला फ्लू किंवा जुखामसाठी सुद्धा तुम्ही याच्या बाबतीत गोंधळले जाऊ शकता. ह्याच्यामध्ये कोरडा खोकला, छातीत जडपणा, श्वासाची दुरुस्ती, खवळ, गळ्यामध्ये वेदना किंवा गळ्यात काहीतरी अडचण येण्याचा अनुभव, खाण्यात अडचण, अन्न किंवा आंबट द्रव्याचे पुनर्गरण आणि वाईट श्वास यांचा समावेश होऊ शकतो. छातीतील जडपणामुळे तणाव किंवा गडबड अनुभवास येऊ शकते, जे सहसा हृदय हृदयासंबंधी समस्येसाठी अं, चुकवल्या जाऊ शकतो किंवा आम्ल जे आहे ते श्वसन मार्गामध्ये येऊन सुद्धा श्वसन मार्गालाही त्रास किंवा अडचण देऊ शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ल सतत या संपर्कात राहण्यामुळे त्यांना अ, गिळायला अडचण येते. आणि काहीतरी गळ्यात अटकलं आहे असं असं सारखं तुम्हाला वाटतं आणि छातीमध्ये छातीमध्ये दुखू पण शकतं. तर ही सगळी लक्षणे प्रत्येक व्यक्तीची भिन्न लक्षणं असू शकतात आणि ऍसिड रिफ्लक्सच्या तीव्रतेनुसार ही लक्षणं अ, वेगवेगळी असतात. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला GERD खोकला आहे, तर योग्य निदानासाठी डॉक्टरकडे जाणं आवश्यक आहे. एकदा तुम्हाला माहिती झालं की ही GERD आहे, तर मग याच्यावर उपचार करणे ही जी लक्षणं आहेत, त्याच्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टर तुम्हाला मदत करू शकतात. धूम्रपान ऍसिड रिफ्लक्स वाढवतं आणि फुफ्फुसांनाही त्रास देतं. त्यामुळे खोकला वाढू शकतो. त्याच्यामुळे स्मॉल फ्रिक्वेंट मील्स म्हणजे छोटे-छोटे आहार घ्यायचा. मसालेदार आहार, कॅफीन, चॉकलेट आणि मद्यपान यांच्यासारखा आम्ल रिफ्लक्सला उत्तेजित करणारे जे पदार्थ आहेत, हे वर्ज्य करा. ताण हा पण GERDच्या लक्षणांना वाढवू शकतो. त्यामुळे योग्य ती विश्रांती घ्या. रेग्युलर व्यायाम करा, वॉक करा, एक्सरसाइज तुमचं तुम्हाला या सगळ्या गोष्टींना मदत करू शकतो आणि डॉक्टर तुम्हाला निरोगी राहण्यासाठी तुमच्या जीवनशैलीत बदल बदल करण्याचं सुचवू शकतात आणि सोबत औषधं पण प्रिस्क्राईब करू शकतात, की ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचे त्रास कमी होऊ शकतात. तर ह्याच्यामध्ये प्रोटॉन पंप इनिबिटर्स पण डॉक्टर प्रिस्क्राईब करू शकतात आणि जे आम्ल उत्पादन थांबवतात आणि इसोफॅगसला बरे होण्याची संधी देतात. मला असं वाटतं की मी तुम्हाला GERD वर बरंच काही सांगितलेलं आहे आणि ह्याच्यानंतरही जर डॉक्टरांना असं जाणवलं की तुम्हाला ठीक वाटत नाहीये, तर मग पुढचं आपल्याला एंडोस्कोप किंवा मग तुम्हाला तुम्हाला एंडोस्कोप पोटामध्ये टाकतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला इसोफॅगस दिसतं कॅमेराने आणि आपल्याला जर काही तिथे जर
त्यांना असं वाटत असेल की आपल्याला काही चेंजेस आहेत इसोफॅगसमध्ये, तर तिथे बायोप्सी पण घेता येऊ शकते किंवा मग बेरियम मिल देऊन एक्स-रे पण काढता येतो, की तुम्हाला इसोफेजियल अल्सरेशन आहे का कुठे ते बघण्यासाठी. अशा वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा इसोफॅजी इसोफॅगसमध्ये अल्सरेशन झालं आहे का हे बघण्याच्या वेगवेगळ्या पद्धती अ, आहेत. आणि डॉक्टर तुम्हाला याच्यासाठी मदत करू शकतात. सो जी-आर-डी खोकला हा गॅस्ट्रोफॅजियल गॅस्ट्रो इसोफॅजियल रिफ्लक्स डिसीजचा एक सामान्य लक्षण आहे, ज्यामुळे पोटातील आम्ल अन्ननळी म्हणजेच इसोफॅगसमध्ये पुन्हा पुन्हा येतं आणि त्यामुळे गळ्यात जळजळ होते. त्यामुळे दीर्घकालीन खोकला, श्वसनातील दुरुस्ती आणि कधी-कधी छातीत वेदना होऊ शकतात. जर तुम्हाला जी-आर-डीचा चांगला जी-आर-डीचं खोकल्याचा जर सामना करावा लागत असेल, तर चांगली बातमी म्हणजे याचं व्यवस्थापन करण्याचे काही मार्ग आहेत. आणि या एवढं बोलून मला असं वाटतं की मी जी-आर-डीचा च्या बद्दल एक सामान्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवते. थँक यू.